नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अक्षरवत्या विद्यार्थ्यांच्या विश्वसनीय यूट्यूब चॅनलला आपलं सर्वांचं स्वागत आहे। मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की एम फार्मसीची ॲडमिशन डेट एक्सटेंड केलेली आहे। तुम्ही बघू शकता, कालच्या दिवशी मी उदय सामंत सरांना पत्र लिहिलेलं होतं। डॉक्टर राजेंद्र गोडे कॉलेज ऑफ फार्मसी मलकापूर या कॉलेजची मनमानी चाललेली होती। या कॉलेजच्या प्रिन्सिपलांनी शेवटच्या वर्षाची शिष्यवृत्ती आली नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांना त्रास दिला होता आणि त्यामुळे त्यांची प्रवेश प्रक्रिया थांबलेली होती। 23 तारीख ही लाट होती। तर मी सामंत सरांकडे विनंती करून काल त्यांना लेटर पाठवलं। त्यानंतर आज ट्विट करून सामंत सरांनी कळवलं की याची डेट जी आहे ती एक्सटेंड झालेली आहे। तर याबाबत मी तुम्हाला पूर्णपणे माहिती देणार आहे, कशा प्रकारे ही डेट राहणार आहे। मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर म्हणेल की जर आपण अनअकॅडमीला जॉईन केलेलं नसेल तर लगेच अनअकॅडमीला जॉईन करून घ्या। MSTCTसाठी बेस्ट प्लॅटफॉर्म जर आपण म्हटलं तर अनअकॅडमी नक्कीच आहे, तर लगेच अनअकॅडमीला जॉईन करून घ्या। तर मित्रांनो, हे अनअकॅडमी लर्निंग ॲप आहे। या ॲपमध्ये तुम्हाला पूर्णपणे MSTCTची बेस्ट प्रिपरेशन करून मिळेल। मित्रांनो, मॅथमॅटिक्स असो, बायोलॉजी असो, फिजिक्स असो, तुम्हाला बेस्ट प्लॅटफॉर्म जर म्हणला तर अनअकॅडमी। यामध्ये तुम्ही टेस्टसुद्धा सॉल्व करू शकता। यामध्ये टेस्ट सिरीज आहे, प्रॅक्टिससाठी दिलेलं आहे, लाईव्ह क्विज सुद्धा इथे दिलेले आहे। जस्ट तुम्हाला जॉईन करायची आहे लाईव्ह क्विज, तर लगेच तुम्ही अनअकॅडमीला जॉईन करून घ्या। तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया। डेट ऑफ रजिस्ट्रेशन अँड ऑनलाईन ॲप्लिकेशन इज एक्सटेंडेड टिल 30 डिसेंबर 11:59 पर्यंत आणि डेट ऑफ ऑनलाईन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाय द स्क्रुटिनी सेंटर इज एक्सटेंडेड टिल, म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुम्हाला 31 डिसेंबरपर्यंत तुम्ही करू शकता 5 वाजेपर्यंत। आणि सर्वात महत्त्वाचं, ऑल कॅन्डिडेट रजिस्टर ॲज नॉन कॅप आफ्टर 23 डिसेंबर, म्हणजे 23 डिसेंबर नंतर जे विद्यार्थी रजिस्ट्रेशन करतील ते नॉन कॅप म्हणून रजिस्ट्रेशन करतील, ते ॲटोमॅटिकली कॅपमध्ये रजिस्टर होऊन जातील सिस्टीमद्वारे। सच कॅन्डिडेट नेम विल बी अपियर इन प्रोविजनल और फायनल मेरिट लिस्ट ॲज पर द रूल, म्हणजेच तुम्हाला डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करायचे आणि नॉन कॅप म्हणून करायचे, ते ॲटोमॅटिक तुम्ही कॅपमध्ये रजिस्टर व्हाल। तर मित्रांनो, आता कोणकोणत्या अभ्यासक्रमाची डेट एक्सटेंड केलेली आहे तर ME म्हणजे मास्टर ऑफ इंजिनिअरिंग आणि MTech, त्यानंतर M फार्मसी आणि फार्म डी, त्यानंतर BTech अंडर ग्रॅज्युएटसाठी, B फार्मसी आणि फार्म डी, डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंग यांच्या डेट ह्या एक्सटेंड केल्या गेलेल्या आहे। म्हणजेच कसं मी मागे व्हिडिओ बनवून सांगितलेला आहे, तर त्याप्रमाणे 30 डिसेंबरपर्यंत तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकता। नॉन कॅपमध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि तुम्ही फायनल मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव बघू शकता। तर खूप आनंदाची बातमी आहे, ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नसेल लगेच त्यांना सांगा, हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा, म्हणजे त्यांचं एका वर्षाचं नुकसानही होणार नाही। तर मित्रांनो, ही पूर्ण मी दिलेली आहे प्रोसेस। तर तुम्ही तुमच्या नेट कॅफेवर जा, जो छान फॉर्म भरतो त्या व्यक्तीकडे जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता, फिलअप करू शकता। जशा इन्स्ट्रक्शन दिल्या तशा फक्त फॉलो करा, नक्कीच तुमचा फॉर्म ॲक्सेप्ट होऊन जाईल आणि कॅपमध्येच तुमची ॲडमिशन होईल। विदाऊट नॉन कॅपमध्ये तुमची ॲडमिशन ही होणार नाही मित्रांनो। तर एक यश प्राप्त झालं आपल्याला, आपण निवेदन दिलं आणि सामंत सरांनी नक्कीच त्यावरती तोडगा काढला। नक्कीच आपण म्हणतो उदय सामंत सरांना मी पहिल्यापासून बघते, जेव्हापासून लॉकडाऊन लागला तेव्हापासून काही थोडी जरी अडचण असली तर उदय सामंत सर ही निश्चितच सॉल्व्ह करतात। एक छान आणि कुशल मंत्री हा महाराष्ट्राला मिळालेला आहे। मित्रांनो, असे घाणेरडे कॉलेज आणि तेथील स्टाफ यावरती ॲक्शन घेणार तर आहोतच, पण मात्र यामध्ये सांगण्याचं काम आहे की कॉलेजला समजत नाही आहे, एक मंत्री एवढी मोठी डेट एक्सटेंड करू शकतो पूर्ण महाराष्ट्र राज्याची, पण हे कॉलेज आपल्याच कॉलेजमध्ये जे 4 वर्ष विद्यार्थी शिकले त्यांची मदत करू शकत नाही। एक शोकांतिका म्हटलं गेलं आपल्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये। एज्युकेशन सिस्टीम जी आहे ती पूर्णपणे कोलॅप्स झालेली बघायला आपल्याला मिळेल। अशा कॉलेजच्या एक्झाम्पल जर आपण बघितले तर नक्कीच आपल्याला हे एक मोठं उदाहरण बघायला मिळेल। तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये। आपलं जे काल व्हिडिओ बनवलेला होता त्याचं यश आपल्याला प्राप्त झालेलं आहे, डेट ही M फार्मसीची एक्सटेंड झालेली आहे। भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये। चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करून घ्या। तुम्हाला फर्स्ट यूट्यूबर मिळाला असेल जो की प्रॉब्लेम आल्या तो शॉर्टआउटही करून देतो आणि काही प्रॉब्लेम असेल तर त्यावरती सोल्युशनही देतो। तर मित्रांनो, चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करून घ्या। काही अडचण असेल तर तुम्ही इंस्टाग्रामला मेसेज करू शकता, इंस्टाग्रामची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, धन्यवाद।